नमस्कार, मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे। आज आपण मकर संक्रांती निमित्त तिळाच्या वड्या बनवणार आहोत। तिळाची वडी बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी पॉलिश पांढरे तीळ घेतले आहेत, 1 वाटी गूळ घेतलाय, 2 चमचे तूप आणि वेलची पूड। गॅसवर मी एक इथे पॅन ठेवला आहे। पॅन मध्ये आता प्रथम आपण तीळ घालून घेऊया आणि 2 मिनिटे फक्त मंद आचेवरती परतून घ्यायचे आहेत। तीळ जर जास्त भाजले तर तिळाचा रंग पण बदलतो, ब्राऊन कलर होतो आणि त्याची चव पण बदलते। आता इथे तीळ तडतडायला लागले आहेत, तर आता गॅस आपण ऑफ करून टाकूया। भाजलेले तीळ आता आपण एका ताटलीमध्ये काढून घेऊया। वडी थापण्यासाठी मी इथे पाट घेतला आहे, त्या पाटावरती आपण आता तूप पसरून घेऊया। इथे मी लाटण्यालाही तूप लावून घेते। वडी थापण्यासाठी एका वाटीच्या पाठीमागच्या भागालाही तूप लावून ठेवलंय। गॅसवरती मी इथे एक पॅन ठेवला आहे, पॅन मध्ये चमचाभर आपण तूप घालून घेऊया। तूप विरघळल्यानंतर आता वाटीभर गूळ आहे, तो गूळ घालून आपल्याला हा गूळ आता पूर्ण वितळवून घ्यायचा आहे। आता आपल्याला मंद आचेवरती गूळ वितळेपर्यंत ढवळत राहायचं आहे। जास्त कडक पाक बनवायचा नाही, तर वड्या आपल्या चिवट होतात। आता आपण इथे पाण्यामध्ये चेक करूया, वितळलेला गूळ टाकून बघून इथे आपला आता गोळा तयार झालेला दिसतो एकत्र, म्हणजे या स्टेजला आपला पाक झालेला आहे। यापेक्षा कडक पाक बनवला तर वड्या आपल्या खूप जास्ती चिवट होतात आणि खाताना त्रास होतो। या स्टेजला आपण आता हे सगळे भाजलेले तीळ आहेत ते घालून घेऊया पाकामध्ये आणि छान एकजीव करून घेऊया ढवळून। आता या तिळाच्या वड्या खाण्यासाठी तयार आहेत। अतिशय सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये होणाऱ्या या वड्या तुम्ही या संक्रांतीला नक्की बनवून बघा। आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा
आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.